मित्रांनो, आज आपण सराव घेणार आहोत. तुमचा पेपर आहे की नाही परिसर अभ्यासाचा, मग आपण आज त्याचा सराव घेणार आहोत. तर आता इथे बघा, प्रश्न पहिला आपल्याला दिलाय, गाळलेल्या जागा भरा. पहिला आहे, डॅश संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. काय संपला की पावसाळा ऋतू जेव्हा संपतो तेव्हा पुन्हा थंडी चालू होते की नाही. तर काय येणार उत्तर, पावसाळा संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. आता पावसाळा संपणार आहे. पुढे, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात काय फिरवतात. जेव्हा गढूळ पाणी असते ते स्वच्छ करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये काय फिरवतो, तुरटी फिरवतो. पुढे बघा तिसरा, हिवाळ्याचे वर्णन डॅश ऋतू असेही करतात. तर कोणता ऋतू, पानगळीचा ऋतू असं करतात. पुढे आहे, आपल्याला मिळणारे सर्व पाणी डॅश पासून मिळते. आपल्याला सर्व पाणी कशापासून मिळते, पावसापासून मिळते की नाही. पाऊस जेव्हा पडतो तेव्हा आपल्याला सर्व पाणी मिळते. आता बघा, फुलपाखराच्या डॅशला सुरवंट म्हणतात. हे पहिल्या धड्यामधलं आहे. तर फुलपाखराच्या ज्या अळी असतात त्यांना काय म्हणतात, सुरवंट म्हणतात. पुढे 6वं बघा, जलसंजीवनी हे डॅश द्रावणाचे उदाहरण आहे. कोणत्या द्रावणाचे उदाहरण आहे, आपण 4थ्या प्रकरणामध्ये पाहिलेलं होतं. कोणतं द्रावण आहे, उपयुक्त द्रावण. काय येणार याचं उत्तर, उपयुक्त द्रावण. कोणत्या द्रावणाचं उदाहरण आहे, उपयुक्त. पुढे, पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी डॅश खणले जायचे. हे आपलं आधी झालेलं होतं. ह्याच्यामध्ये तुम्ही विहिरी लिहिलेल्या, तर विहिरीसुद्धा खणल्या जायच्या, पण ह्याचं उत्तर काय आहे, आड खणले जायचे. व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी काय खणले जायचे, आड खणले जायचे. तर तुम्ही काय लिहायचं, उत्तर आड. आता बघा 8वा, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण त्याला काय फवारतो, कीटकनाशके. काय, कीटकनाशके. हा शब्द नीट लिहायचा आहे पेपरामध्ये. हे जर आलं तर काय फवारतो, कीटकनाशके. पुढे, साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर डॅश होतात. तर आता आपण जेव्हा साखर आणि मीठ पाण्यात टाकतो तेव्हा ते काय होतात, दिसेनासे होतात. तर काय उत्तर लिहिणार, दिसेनासे. नीट शब्द लिहायचा आहे. आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध काय पाळतो, प्राणी पाळतो. काय पाळतो, प्राणी पाळतो. तर अशा प्रकारे मी 10 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. त्या व्यवस्थित तुम्ही लिहायच्या आहेत. मी उत्तरंसुद्धा सांगितलेली आहेत. प्रश्न दुसरा बघा, चूक की बरोबर ते लिहा. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. हे काय विधान आहे, चूक आहे. तर शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते का, नाही. तर हे विधान काय लिहिणार तुम्ही, चूक लिहिणार. पुढे, खोडरबर पाण्यात तरंगतो. वरती पाण्यावर तरंगतो का, नाही. तर तो काय, बुडतो. तर हे विधानसुद्धा चूक येणार. तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही. हे विधान काय येणार, चूक येणार, कारण तुरटी पाण्यामध्ये विरघळते. पुढे, धरणे विहिरीवर बांधतात. धरणे विहिरीवर बांधतात का, नाही. तर धरणे कशावर बांधतात, नदीवर बांधतात, म्हणून हे विधानसुद्धा चूक येणार. पुढे बघा, पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाही. तर हे विधान काय आहे, चूक, कारण सूक्ष्मजीव पाण्यामध्ये जगतात. पुढे 6वं, सोडा वॉटरमध्ये कार्बन डायऑक्साईड टाकतात. हे आपण प्रत्येक वेळा पाहिलेलं आहे. तर हे विधान काय आहे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा तुम्ही आधी व्यवस्थित वाचायचं आहे आणि मग ते सोडवायचे आणि मग मी बाकीचे प्रश्नसुद्धा तुम्हाला पाठवते दुपारनंतर.